नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? तर आज आपण इयत्ता 8वीचा टॉपिक नंबर 3 ज्याचं नाव आहे फोर्स अँड प्रेशर या टॉपिकविषयी आता आपण शिकणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही पहिला व दुसरा टॉपिकचा जर अभ्यास केला नसेल, त्याचे व्हिडिओ पाहिले नसतील तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन फर्स्ट टॉपिक आणि सेकंड टॉपिक पाहू शकतात. तर चला तर मग सुरू करूया. आपण आपला तिसरा टॉपिक ज्याचं नाव आहे फोर्स अँड प्रेशर. तर यामध्ये आहे पहिला मुद्दा ज्याचं नाव आहे कॅन यू रिकॉल. अँड द क्वेश्चन इज व्हॉट इज फोर्स. फोर्स म्हणजे काय? फोर्स म्हणजे बल. बल म्हणजे काय? पुल ऑर पुश ऑन अ बॉडी इज कॉल्ड फोर्स. म्हणजे एखाद्या वस्तूनं किंवा एखाद्या वस्तूवर काय होत असेल, पुल केले जात असेल किंवा पुश केलं जाते, ओढलं जात असेल किंवा ढकललं जात असेल, आणि त्यामुळे ओढणं ढकलणं ज्यामुळे घडतं त्याला फोर्स असे म्हणतात. तर ही झाली फोर्सची डेफिनेशन. तर आता आपण आणखीन पुढील पार्टचा काय करूया, आता अभ्यास करूया. अ स्टेशनरी ऑब्जेक्ट ऑन विच नो फोर्स इज ॲक्टिंग रिमेन्स स्टेशनरी. जर एखादी वस्तू थांबलेल्या स्थितीत आहे तर ती वस्तू कधीही थांबलेल्याच स्थितीमध्ये राहते. त्या उलट an object in motion continues to move with the same speed and direction when no force is acting on the object. This is the Newton's first law of motion. तर जर एखादी वस्तू मोशनमध्ये असेल आणि जर तिच्यावर दुसरा कोणताही फोर्स लागत असेल, काय त्या वस्तूवर जर मोशनमध्ये असेल आणि त्याच्यावर कोणताही फोर्स लागत नसेल तर ती वस्तू कधीही थांबणार नाही. आणि ह्या लॉला म्हणतात न्यूटन्स फर्स्ट लॉ ऑफ मोशन. तर नेक्स्ट पॉईंट आहे ऑब्झर्व. ऑब्झर्व द पिक्चर इन फिगर 3.1 अँड 3.2 अँड आन्सर द क्वेश्चन. फर्स्ट क्वेश्चन पाहूया. 3.1 या ठिकाणी काय दिसतंय? अ मॅन पुशिंग कार, द बॉय पुलिंग डॉग अँड द बॉय किकिंग द बॉल. तर आता 3.2 पाहूया. काय या ठिकाणी आयर्न नेल काय झालेले आहेत, मॅग्नेटकडे अट्रॅक्ट झालेले आहेत. या ठिकाणी कागदाचे तुकडे काय झालेले आहेत, कंगव्याकडे अट्रॅक्ट झाले आहेत. आणि द कोकोनट फॉल फ्रॉम द कोकोनट ट्री. कोकोनट काय झाले आहेत, कोकोनट ट्रीवरून खाली पडताना आपल्याला दिसत आहेत. आणि यावरून आता आपल्याला काही नवीन पाहायचं आहे आणि तो नेक्स्ट पॉईंट आहे कॉन्टॅक्ट अँड नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. इन फिगर 3.1 कार मूव्स इन फॉरवर्ड डायरेक्शन वेन अ मॅन अप्लाइड फोर्स फ्रॉम बिहाइंड. मग ही जी काही कार आहे ती स्थिर आहे. आता जर या माणसानं जर फोर्स लावला नाही तर कार जाग्यावरून हलेल का? नाही. म्हणजे या माणसानं काय लावलेलं आहे, फोर्स लावला आहे, त्यामुळे गाडी काय व्हायला लागली, पुढे जायला लागली. बरं, म्हणजे त्याने मस्क्युलर फोर्स लावला आणि कार पुढे गेली. त्यानंतर ए रिलेक्टंट डॉग इज बिंग पुल्ड बाय हिज मास्टर. म्हणजे एक रागावलेला चिडलेला कुत्रा दिसतोय जो की त्याचा मास्टर म्हणजे मालक जो हा मुलगा आहे तो काय करतोय, त्याला स्वतःकडे ओढतोय. मग तो सुद्धा काय करतोय, फोर्सच लावतोय, मात्र त्याला तो काय करतोय, पुल करतोय, आता स्वतःकडे ओढून घेतोय. म्हणजे याही ठिकाणी फोर्स लावलेला दिसून येतोय बाय कॉन्टॅक्टिंग. या ठिकाणी हाताचा स्पर्श लावला आहे, मस्क्युलर फोर्स या ठिकाणी त्यानं लावलेला आहे. त्यानंतर अ फुटबॉल इज किकिंग द बॉल अवे. मग या ठिकाणी एक मुलगा खेळताना दिसतोय जो की फुटबॉल खेळतोय आणि त्याने काय केली, किक मारली आणि बॉल काय झालेला आहे, दूर निघून गेलेला आहे. व्हॉट डू यू ऑब्झर्व फ्रॉम दिस? अ फोर्स ॲक्ट ऑन टू बॉडीज थ्रू अ इंटरॅक्शन बिटवीन देम. मग या तिन्ही याच्यामध्ये काय दिसतं, तर फोर्स लावलेला दिसतोय आणि त्या फोर्स लावल्यामुळे आणि दोन बॉडीमध्ये, ही एक बॉडी ही दुसरी बॉडी, ही एक बॉडी ही दुसरी बॉडी, ही एक बॉडी ही दुसरी बॉडी, म्हणजे ह्या दोघांमध्ये काय होत आहे, इंटरॅक्शन, फोर्सची देवाणघेवाण चाललेली आहे. त्या माणसानं गाडीला फोर्स दिला, गाडीनं तो फोर्स घेतला, गाडी पुढे गेली. त्या कुत्र्या त्याचा स्वतःचा फोर्स लावतोय आणि त्या कुत्र्याचा मालक स्वतःचा फोर्स लावतोय. आणि तो मुलगा जो आहे तो पायाचा फोर्स लावतोय, पायानं लावलेला फोर्स तो फुटबॉलनं काय केला, घेतला. म्हणजे या ठिकाणी फोर्सचं इंटरॅक्शन म्हणजे देवाणघेवाण झालेली आपल्याला मिळते. तर कशी मिळते, बाय कॉन्टॅक्ट. त्यांनी तो फोर्स काय केला, ट्रान्सफर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर आता पाहूया. ॲज सीन इन फिगर 3.2 आयर्न नेल गेट अट्रॅक्टेड टू द पोल ऑफ अ मॅग्नेट ड्यू टू मॅग्नेटिक फोर्स. मग आयर्न नेल काय होते, मॅग्नेटकडे अट्रॅक्ट केले जात आहे, बरोबर आहे.
काय आयर्न नेल्स मॅग्नेटकडे अट्रॅक्ट केले जात आहे. कशामुळे? ड्यू टू द मॅग्नेटिक फोर्स. मॅग्नेटमध्ये मॅग्नेटिक फोर्स असतो म्हणून. मात्र या ठिकाणी कॉन्टॅक्टची गरज पडली आहे का? तर नाही. का? कारण की खिळे दूर होते. मात्र याच्या मॅग्नेटिक फोर्समुळे ते आपोआप जाऊन काय झाले, त्याला चिटकले. म्हणजे ओढण्यासाठी कॉन्टॅक्टची गरज पडली नाही. म्हणजे या ठिकाणी नॉन कॉन्टॅक्ट फोर्स लावला. कोणता फोर्स लावला? नॉन कॉन्टॅक्ट. वरच्या 3 एक्झाम्पलमध्ये कॉन्टॅक्ट फोर्सचा वापर करण्यात आलेला आहे. तर सेकंड एक्झाम्पल पाहूया. अ कोकोनट इज फॉलिंग फ्रॉम द कोकोनट ट्री. कोकोनट ट्रीवरून कोकोनट जमिनीवर पडतंय. आता या ठिकाणी काही आहे का? कोकोनट ज्यावेळेस पडतं तर ग्रॅव्हिटेशन फोर्समुळे ते काय होतं, जमिनीवर जाऊन पडतं. ऑब्जेक्ट आर अट्रॅक्टेड टू द अर्थ ड्यू टू फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. When a comb get rubbed against here, small piece of paper kept on a table get attracted to the comb. जर आपण हा कंगवा घेतला आणि केसांवर काय केला, थोडासा घासला, घासून त्याच्याजवळ हे कागदाचे तुकडे नेले तरी तुकडे काय होतात, त्याच्याकडे अट्रॅक्ट केलेले आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे याही ठिकाणी कॉन्टॅक्टची गरज पडली नाही. असा थोडासा लांब कंगवा धरला की हे तुकडे काय झाले, त्याच्याकडे अट्रॅक्ट झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आता या ठिकाणी इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स काय होतो, निर्माण होतो आणि त्यामुळे ते अट्रॅक्ट केले जातात. The comb has an electrostatic charge and there is an induced opposite charge on the piece of paper and the pieces stick to the comb. मग आपण इयत्ता 7वीमध्ये शिकलो होतो की ज्यावेळेस आपण एखाद्या वस्तूवर घासतो त्यावेळेस काय होतं, ते एकमेकांच्या विरुद्ध चार्जेस त्यांच्यावर डेव्हलप झालेले असतात आणि त्यामुळे वस्तू काय होतात, दुसऱ्या वस्तूकडे अट्रॅक्ट केले जातात. कशामध्ये? इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्समध्ये. In figure 3.1, a force is seen to be act through a object contact by object or via one or more object. Such force is called contact force. तर या ठिकाणी काय लक्षात येतं आहे, ज्यावेळेस 2 किंवा 2पेक्षा जास्त ऑब्जेक्ट यांच्यामध्ये फोर्सचं इंटरॅक्शन होतं, देवाणघेवाण होते, कॉन्टॅक्ट होतं, त्याद्वारे जो फोर्स लागला जातो अशा फोर्सला काय म्हणतात, कॉन्टॅक्ट फोर्स. म्हणजे संपर्क बल असे त्याला म्हणतात. ही झाली त्याची डेफिनेशन. तर दुसरा पॉईंट आहे 3.2 बद्दल पाहूया. अ फोर्स अप्लाइड बिटवीन 2 ऑब्जेक्ट इवन इफ 2 ऑब्जेक्ट आर नॉट इन कॉन्टॅक्ट. मात्र या ठिकाणी 2 ऑब्जेक्टवर फोर्स, 2 ऑब्जेक्टमध्ये काय आहे, फोर्स लागलेला आपल्याला पाहायला मिळतो. मात्र ते दोन्ही ऑब्जेक्ट एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये नाहीत आणि अशा फोर्सला काय म्हणतात, नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. सच फोर्स इज कॉल्ड नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. यालाच म्हणतात असंपर्क बल. काय म्हणतात याला? असंपर्क बल असे म्हणतात. मस्क्युलर फोर्स इज अन एक्झाम्पल ऑफ कॉन्टॅक्ट फोर्स अँड इज अप्लाइड टू ऑब्जेक्ट विथ द हेल्प ऑफ मसल्स. मग मस्क्युलर फोर्सला आपण कॉन्टॅक्ट फोर्सचं एक्झाम्पल म्हणतो का? कारण की या ठिकाणी मसल्सद्वारे वस्तूला कॉन्टॅक्ट केला जातो आणि फोर्स अप्लाय केला जातो. दिस इज अप्लाइड इन अ सेव्हरल केसेस सच ॲज लिफ्टिंग, पुशिंग, पुलिंग. मग वस्तू उचलणे, ढकलणे, ओढणे, फेकणे, या सर्व ठिकाणी आपण एकच फोर्स लावतो, तो म्हणजे मस्क्युलर फोर्स. ऑन द काउंट्री, फोर्स लाईक मॅग्नेटिक फोर्स, ग्रॅव्हिटेशनल फोर्स, इलेक्ट्रोस्टॅटिक फोर्स ॲक्ट विदाउट अ कॉन्टॅक्ट. मग हे तिन्ही जे फोर्स आहेत ते तिन्ही फोर्स काय आहेत, विदाउट कॉन्टॅक्ट काय करत असतात, कार्य करत असतात. म्हणून त्यांना नॉन कॉन्टॅक्ट फोर्स असे म्हणतात. देअरफॉर दीज आर द एक्झाम्पल ऑफ नॉन कॉन्टॅक्ट फोर्स. वेन a ball is kept on a table and pushed a little, it moves ahead and gets slow and stop. समजा एखाद्या टेबलवर आपण काय केला, असा एखादा बॉल ठेवून देऊया आणि या बॉलला आपण थोडासा धक्का मारला तर थोडा अंतर तो जातो आणि काय होतो, थांबतो. का थांबतो? तर काहीतरी कारण असेल म्हणूनच थांबतो स्लो होऊन. तर अ कार रनिंग ऑन अ प्लेन रोड ट्रॅव्हल सम डिस्टन्स अँड स्टॉप आफ्टर इंजिन स्विच ऑफ. एखादी गाडी आहे आणि ही गाडी काय होते, विशिष्ट अंतर जाते आणि इंजिन बंद केलं की थोडं अंतर जाते आणि पुढे जाऊन काय होते, गाडी स्टॉप होते. का स्टॉप होते? काहीतरी कारण असेल स्टॉप होण्यामागे, तर ते आता आपण पाहणार आहोत. दिस इज बिकॉज ऑफ फोर्स ऑफ फ्रिक्शन बिटवीन द ग्राउंड सरफेस अँड ऑब्जेक्ट इन मोशन. जी वस्तू मोशनमध्ये आहे आणि जमीन जी असते यांच्यामध्ये काय होतं, फोर्स ऑफ फ्रिक्शन म्हणजे फ्रिक्शन फोर्स लागत असतं आणि जमिनीला ते चाकं घासल्यामुळे वस्तू जाणारी असते आणि फोर्स ऑफ फ्रिक्शन उलट्या डायरेक्शनने काम करत असतो. त्यामुळे हळूहळू त्या वस्तूची मोशन डिक्रीज होते आणि शेवटीला वस्तू काय होऊन जाते, स्टॉप होऊन जाते. In the absence of frictional force, the object would have remained in motion.
जर एखाद्या वस्तूला फ्रिक्शन फोर्स लागला नाही तर ती वस्तू कधीही मोशनमध्ये असणारी थांबणार नाही. का? कारण की फ्रिक्शन फोर्स नसेल, त्यामुळे वस्तूला थांबवणारा दुसरा विरुद्ध बाजूने लागणारा कोणताही फोर्स नसेल, आणि तो फोर्स नसेल तर वस्तू कायमची मोशनमध्येच राहील. फ्रिक्शनल फोर्स इज अ व्हेरी युजफुल इन आवर डेली लाईफ. हा फ्रिक्शनल फोर्स आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खूपच महत्त्वाचा असतो. व्हाईल वॉकिंग वी पुश द ग्राउंड बिहाइंड विथ आवर फीट. ज्यावेळेस आपण रस्त्यानं चालतो, चालताना आपण जमिनीवर फोर्स लावतो आणि जमीनसुद्धा आपल्या पायांवर काय करत असते? फोर्स लावत असते. त्यामुळे फ्रिक्शन फोर्स तयार होतो पायाला, आणि पायाला तयार झालेल्या फ्रिक्शन फोर्समुळे काय होत नाही? आपण घसरत नाही आणि आपण चालू शकतो. In absence of a friction, we will slip and will not be able to walk. जर फ्रिक्शन फोर्स कमी झाला तर आपण स्लिप होत आणि आपण चालू शकणार नाही. All objects in motion have a friction force acting on them, which is acting in the direction opposite to the डायरेक्शन ऑफ मोशन. म्हणजे जेव्हा आपण एखाद्या वस्तूवर फोर्स लावत असतो, त्या वस्तूवर काय होतं? दुसऱ्या बाजूने, विरुद्ध बाजूने काय होत असतो? फ्रिक्शन फोर्स लागत असतो. जसं की हा मी बॉल घेतला, हा बॉल पुढे पुढे ढकलायलो आणि ही जमीन आहे. मग या जमिनीद्वारे काय केला जातो? त्याच्यावर फ्रिक्शन फोर्स काय केला जातो? विरुद्ध डायरेक्शनने लावला जातो. फ्रिक्शन फोर्स विरुद्ध बाजूने लावला जातो आणि ही वस्तू पुढे मोशनने जात असते. चालतानाही तसंच होतं आणि म्हणून आपण चालू शकतो. यू मस्ट हॅव सीन दॅट वन टेंड टू स्लीप ओव्हर अ बनाना पील ऑन अ स्ट्रीट. आपण असंही पाहिलं असेल की काही जण केळीच्या सालीवरून घसरूनही पडलेले आपल्याला पाहायला मिळाले असतील. का? केळीच्या सालीवर ज्यावेळेस आपण पाय ठेवतो त्यावेळेस पाय आणि जमीन यांच्यामधलं सालीमुळे फ्रिक्शन कमी होतं आणि त्यामुळे आपण घसरून पडतो. सिमिलरली वन कॅन स्लीप ड्यू टू मड. चिखलामध्ये सुद्धा असंच घडतं. पाय खालची जमीन मऊ असल्यामुळे पाय घसरतो, फ्रिक्शन फोर्स कमी होतो आणि आपण पडतो. बोथ दिस एक्झाम्पल ऑकर ड्यू टू रिड्युस्ड फ्रिक्शन. आणि दोन्हीही एक्झाम्पल कशाचे आहेत? रिड्युस्ड फ्रिक्शनचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत शिकवलेला पाठ तुमच्या लक्षात आलाच असेल. जर तुम्हाला हा लक्षात आला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला तो, आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर राहिलेला पार्ट आपण काय करूया? नेक्स्ट पार्टमध्ये पाहूया. तोपर्यंत जय हिंद.